वेलकम टू शीतल्स रेसिपी। आज आपण असा एक पदार्थ पाहणार आहोत की जो महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये नेहमीच बनवला जातो, तो म्हणजे उपमा। मात्र हाच उपमा जर आपण हॉटेलमध्ये खाल्ला तर थोडासा वेगळा लागतो। आज आपण अशीच हॉटेलमध्ये उपम्याची जी रेसिपी आहे ती पाहणार आहोत। चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया। यासाठी लागेल प्रथम जाड रवा। शक्यतो जाड रवा घ्या, म्हणजे उपमा अगदी छान होतो आणि टेस्टला अगदी मस्त लागतो। आता इथं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे। वाटाणा आणि गाजराचा आता सीजन आहे, त्यामुळे मी इथं हिरवा वाटाणा आणि गाजराचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। कढीपत्ता घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे। इथं एक छोटा चमचा भरून उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचाभर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि इथं बारीक असे शेंगदाणे घेतलेले आहेत। आता आपण कृती करूया। त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप टाकायचं। इथे साजूक तूप वापरलेलं आहे आणि त्यावरती रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे। रवा खूप जास्त लालसर करायचा नाही आहे, अगदी मंद आचेवरती आपल्याला याला थोडंसंच भाजून घ्यायचं आहे। रवा आपला छान भाजून झालेला आहे, खूप जास्त तांबूस करायचा नाही आहे। आता त्याच पॅनमध्ये आपण एक पळी भरून तेल टाकून घ्यायचं। तेल गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे टाकून छान असे खरपूस तळून घ्यायचे। शेंगदाणे छान आपल्याला खरपूस तळायचे आहेत, म्हणजे खाताना अगदी ते क्रिस्पी लागतात। शेंगदाणे आपले छान तळून झाले की त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे। यामध्येच ठेवायचं नाही, नाहीतर शेंगदाणे आपले थोडेसे मऊ पडतात, त्यामुळे शेंगदाणे तळून बाजूला काढून घ्यायचे। आता त्याच तेलामध्ये आपल्याला मोहरी टाकायची। मोहरी एक चमचाभर टाकायची। त्यानंतर थोडेसे जिरे टाकायचे। जिरे मोहरी छान तडतडली की मग यामध्ये उडदाची डाळ टाकायची, हरभऱ्याची डाळ टाकायची आणि तीही छान तांबूस रंगावरती आपल्याला यावरती परतून घ्यायची आहे। यामुळे या उपम्याला अगदी छान अशी टेस्ट येते आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच हा उपमा तयार होतो। आता यामध्ये कढीपत्ता टाकला, त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा टाकलेला आहे। कांदा थोडासा आपल्याला यावरती परतून घ्यायचा आहे। कांदा परतत असतानाच यामध्ये वाटाणा आणि गाजर जे बारीक चिरलेलं आहे ते टाकून घ्यायचं। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर ह्या भाज्या टाका, पण ह्या भाज्यामुळे उपमा दिसायलाही अगदी छान दिसतो आणि चवीला तर अगदी छान लागतो। आता भाज्याही थोड्याशा यावरती परतून घेतल्या। अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला ह्या भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत। भाज्या परतल्या की यामध्ये एक 2 फुलपात्र भरून मी पाणी टाकलेलं आहे। त्यानंतर अर्ध फुलपात्र मी यामध्ये दूध टाकत आहे। दुधामुळे हा उपमा अगदी पांढरा शुभ्र दिसतो आणि चव तर अगदी छान लागते। हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच हा उपमा अगदी पांढरा शुभ्र आणि अगदी टेस्टी होतो। आता याला छान आपण उकळी आणायची आहे। उकळी आली की यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपण जे रवा भाजलेला आहे तो यामध्ये थोडा थोडा टाकायचा। आता रवा ह्या मिश्रणामध्ये मावेल एवढाच यामध्ये टाकायचा आहे। खूप जास्त आपल्याला रवा टाकायचा नाही आहे। अगदी थोडंसं सैलसर झालं की आपल्याला रवा टाकायचं बंद करायचं आहे, कारण हा आपण जाडसर रवा वापरलेला आहे, त्यामुळे याला शिजण्यासाठी थोडंसं यामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे हे थोडंसं सैलसरच मिश्रण ठेवायचं। आता रवा टाकून झाला की व्यवस्थित मिक्स करायचं। सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की मग आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मीठ अगोदर टाकायचं नाही आहे, कारण आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ अगदी शेवटी टाकायचं। आता मीठ यामध्ये टाकलं की व्यवस्थित हे मीठ मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर थोडीशी यामध्ये चवीनुसार साखरही टाकायची। ही तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही टाका। व्यवस्थित साखर आणि मीठ मिक्स केलं की आता यावरती आपल्याला एक 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे। 2 मिनिटं छान ह्या उपम्याला वाफ आलेली आहे। अगदी छान हा उपमा मंद आचेवरती आपण छान असा वाफून घेतलेला आहे। उपमा आपला मस्त असा शिजलेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे। आता यावरती शेंगदाणे टाकायचे, त्यानंतर शेंगदाणेही व्यवस्थित मिक्स करायचे आणि जर तुम्हाला यामध्ये आवडत असेल तर अगदी थोडं यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे। लिंबामुळे याची चव अगदी छान लागते, चवीला अगदी टेस्टी होतो, त्यामुळे अगदी थोडंसं यामध्ये लिंबू पिळायचं आणि हे लिंबू व्यवस्थित मिक्स करायचं। आपला मस्त असा हॉटेल टाईप उपमा तयार झालेला आहे। रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी रहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।